हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण भाजीला घरात काही नसताना कोणती भाजी करू शकतो ती म्हणजे टोमॅटोची भाजी। अशा पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान लागते। चला तर मग सुरुवात करूया। त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याचबरोबर जिरं मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे आणि त्यानंतर ना एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो देखील फ्राय करून घ्यायचा आहे। आता ही भाजी आपण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यासाठी वाटण देखील बनवायचं आहे। वाटण्यासाठी काय वापरायचं हे मी पुढे सांगणारच, पण कांदा पाहू शकता छान परतला गेला की यामध्ये 1.5 टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटो वापरताना याचे मोठे मोठे काप करून घ्यायचे, जेणेकरून भाजी टोमॅटोची आहे, भाजीमध्ये टोमॅटो आलाच पाहिजे प्रत्येक घासामध्ये। त्यामुळे अशा पद्धतीने हा टोमॅटो मी जवळपास 1.5 मोठा टोमॅटो मोठा कट करून घेतलाय। सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद पावडर, थोडासा चिकन मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं मसाला इतकं आणि छान मिक्स करून घ्यायचं। आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी वाटण करून घ्यायचं। वाटण्यासाठी मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर जिरं, हळद, लसूण, कोथिंबीर आणि 2 चमचे सुकं खोबरं जे भाजून वापरलेलं आहे। जर तुमच्याकडे कच्चं असेल तर तुम्ही कच्चं देखील नक्कीच वापरू शकता। मस्त आता हे छान आपण वाटण वाटून घेऊया, त्यामध्ये पाणी टाकून याची वाटण वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना हे वाटण जे आहे ना ते या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं। वाटण टाकल्याच्या नंतर ना मिक्स करायचं, छान तेल सुटेपर्यंत हे वाटण शिजवून घ्यायचं। त्यानंतर थोडंसं पाणी टाकून पुन्हा झाकण ठेवून हे वाटण शिजवून घ्यायचं आहे। असे 2 ते 3 वेळा करून छान हे वाटणाला तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं। पाणी टाकायचं, शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, पुन्हा थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं। 3 वेळा केल्याच्या नंतर ना छान यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी मी वरून ॲड केलेलं आहे आणि या ठिकाणी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे। हाय फ्लेमवर एक उकळी येऊन द्यायची आणि नंतर मीडियम टू लो फ्लेमवर मी पुढील 5 मिनिट शिजवून घेतले आणि अशा प्रकारे आपली ही टोमॅटोची भाजी बनवून तयार झालेली आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमच्याकडे भाजीला नसेल आणि काय बनवावं हा प्रश्न पडला असेल तर अशी भाजी नक्कीच बनवू शकता। व्हिडिओवर जर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।